नमस्कार मित्रांनो, चिंतामणी टेकमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या मोबाईलवरून काढलेली फोटोची साईज कशी कमी करायची या बाबतीत शिकणार आहोत. कारण बऱ्याच वेळेला आपण ऑनलाईन फॉर्म भरताना फोटो किंवा काही डॉक्युमेंट्स अपलोड करावी लागतात आणि हे डॉक्युमेंट किंवा फोटोची साईज अपलोड करताना विशिष्ट साईज दिलेली असते. त्या साईजमध्ये आपल्याला हे डॉक्युमेंट अपलोड करावे लागतात. मग यासाठी आपण हे काम आपल्या मोबाईलवरून सुद्धा करू शकतो. तर यासाठी काय प्रोसेस आहे ती आपण बघूया. सगळ्यात अगोदर प्ले स्टोअरवर या आणि इथे सर्च करा इमेज रिसाइज. सगळ्यात पहिले जे ॲप आहे हे आपल्याला दिसतंय फोटो रिसायझर. तर हे मी ऑलरेडी डाउनलोड केलेलं आहे. तर आपण या पद्धतीने ते ॲप डाउनलोड करू शकतो. तर इमेज साईजवर आल्यानंतर इथे आपल्याला वेगवेगळी ऑप्शन दिसत आहेत. याच्यामध्ये पहिलं पिक्सेल आहे, त्यानंतर लेस दॅन पिक्सेल आहे, एम मध्ये आहे, सेंटीमीटर आणि इंच या पद्धतीने आपल्याला दिलेलं आहे. तर इथे आपल्याला 3 डॉट दिसत आहेत. या 3 डॉटच्या खाली आपल्याला साईज दिसते, विड्थ आणि हाईट. याच्यामध्ये आपण बदल करूया. याच्यामध्ये बदल केल्यानंतर आपल्याला इथे दिसतंय. आपण हा जो बदल आहे तर हा बदल साधारणपणे विड्थ जी आहे ती 200 घेऊया आणि हाईट जी आहे त्या हाईटमध्ये आपण बदल करूया, ती 230 घेऊया आणि ओके करूया. ओके केल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये ज्या फोटोची आपल्याला रिसाईज करायची आहे त्यामध्ये जाऊया. गॅलरीमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे जो फोटो आहे आणि साईन आहे त्याच्यावर आपण येऊया. त्यानंतर आपल्याला फक्त फोटो हवा आहे. तर या फोटोवर याची ॲडजस्टमेंट करा. मी ज्या पद्धतीने ॲडजस्टमेंट करतोय त्या पद्धतीने आपण आपल्या फोटोची ॲडजस्टमेंट करा. त्यानंतर इथे जर आपण खाली पाहिलं तर टोटल जी फोटोची साईज आहे 2.65 MB आहे. तर ही आपण रिसाईज केल्यानंतर 14.28 KB मध्ये ती जाईल. तर आपल्याला इथे दिसतंय आपण आपल्या फोटोच्या साईजमध्ये बदल केलेला आहे. हा बदल झाल्यानंतर आपण याला डाउनलोड करूया. डाउनलोडला थोडी प्रोसेस घेईल. याचा अर्थ आपला फोटो आता डाउनलोड झालेला आहे. तर आपण काय करूया, गॅलरीत येऊ आणि गॅलरीत आल्यानंतर आपल्याला इथे हा फोटो दिसतोय. याच्यामध्ये परत एकदा आपण डिटेलमध्ये जाऊया. डिटेलमध्ये गेल्यानंतर आपल्याला फाईल इन्फो हे ऑप्शन दिसतंय. तर हा जो फोटो आहे हा फोटो साधारणपणे 14.62 KB ला डाउनलोड झालेला आहे. म्हणजे याचा अर्थ आपला फोटो हा रिसाईज झालेला आहे. यानंतर आपल्याला जी आपल्याला साईन आहे ती साईन आपल्याला रिसाईज करायची आहे. मी ज्या पद्धतीने ॲडजस्टमेंट करतोय त्या पद्धतीने ॲडजस्टमेंट करा. साधारणपणे आपण केलेली साईन, ओरिजिनल जी साईन आहे तिची जी साईज आहे ती 2.65 MB आहे. तिला आपण रिसाईज करूया. पुढे दिसतंय आपल्याला रिसाईज झाल्यानंतर 9.05 KB पर्यंत ती गेलेली आहे. तिला पण आपण डाउनलोड करूया. डाउनलोड झाल्यानंतर आपण परत एकदा गॅलरीमध्ये येऊया. गॅलरीमध्ये गेल्यानंतर आपल्या साईनमध्ये जाऊ. इथे आपण परत एकदा डिटेलमध्ये जाऊ. डिटेलमध्ये गेल्यानंतर फाईल इन्फो दिसतोय. साधारणपणे 9.27 KB पर्यंत ही साईनची साईज कमी झालेली आहे.
यानंतर आपल्याला डॉक्युमेंटची साईज बदलायची आहे. तर सुरुवातीला आपण विड्थ आणि हाईटमध्ये काही बदल केला. इथे सुद्धा आपल्याला विड्थ आणि हाईटमध्ये आपल्याला बदल करायचा आहे. विड्थमध्ये याच्या साईजमध्ये बदल करा. ती साधारणपणे 640 आणि हाईटमध्ये 960 हा बदल केल्यानंतर ओके करा. ओके झाल्यानंतर आपल्याला गॅलरीमधून आपलं जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट आपण घेऊया. ते डॉक्युमेंट आल्यानंतर आपल्याला इथे खाली दिसतंय याची जी ओरिजिनल साईज आहे ती साधारणपणे 1.71 MB आहे. ती रिसाईज केल्यानंतर 105.94 KB आहे. तर साधारणपणे ज्या वेळेला आपण ऑनलाईन डॉक्युमेंट सबमिट करतो त्याची जी साईज असते ती साईज साधारण इथे आपल्याला खाली दिसतंय. या डॉक्युमेंटची जी साईज आहे ती 1.71 MB आपण रिसाईज केल्यानंतर त्याची साईज कमी झालेली आहे 105.94 KB. तर बऱ्याचशा वेळेला काय होतं की आपण ऑनलाईन डॉक्युमेंट सबमिट करताना ती जी साईज आहे ती साईज साधारणपणे 20 KB ते 50 KB पर्यंत असते. तर आपल्याला ही साईज परत एकदा कमी करायची आहे. यासाठी ज्या पद्धतीने मी ॲडजस्ट करतोय त्या पद्धतीने ॲडजस्ट करा. तर हा थोडा याची साईज मी कमी करतोय. इथे जर आपल्याला पाहिलं तर अगोदरची साईज ही 1.71 MB होती. ती आपण रिसाईज केल्यानंतर 97.65 KB पर्यंत ती आलेली आहे. तर हिला आपण डाउनलोड करूया. डाउनलोड झाल्यानंतर आपण परत एकदा गॅलरीमध्ये जाऊया. गॅलरीमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे दिसतंय. आपण डिटेलमध्ये गेल्यानंतर याची जी साईज आहे ह्या डॉक्युमेंटची जी साईज आहे ती 99.99 KB पर्यंत आलेली आहे. अशा पद्धतीने आपण आपले जे काही डॉक्युमेंट्स आहेत त्या डॉक्युमेंटची त्याचबरोबर फोटोची जी साईज आहे ती साईज आपण बदलू शकतो. थँक्स फॉर द वॉचिंग.